Good morning, student. The last lecture we have discussed the topic energy production energy production in living organism. The energy production in living organism are of two methods. First method is aerobic respiration, and second method is the anaerobic respiration. The energy production by aerobic respiration with use of oxygen are completely oxidation of glucose into three steps. First step is the glycolysis, second step is tricarboxylic acid cycle, method is third step is इलेक्ट्रॉन ट्रान्सफर चेन रिएक्शन. म्हणजे हे आपण इथं लास्ट लेक्चरला बघितलेलं आहे. तर याच्यामध्ये ग्लायकोलिसिस प्रोसेस मध्ये सिंपल सा ग्लुकोज 6 carbon compound convert into pyruvic acid, then pyruvic acid are again convert into acetyl CoA, then acetyl Co in tricarboxylic acid cycle acetyl Co enzyme is converted into NADH2, FADH2, CO2 and H2 molecules are released, and again the both molecules are transformed into they are operated in a electron transfer chain reaction in mitochondria, and the NADH2 and FADH2 release the ATP form of energy. म्हणजे इथपर्यंत आपण बघितलेलं आहे. म्हणजेच काय का जी एनर्जी आपल्या मायटोकॉन्ड्रिया मध्ये जी रिलीज झालेली आहे ती कोणत्या फॉर्म मध्ये झालेली आहे? एटीपी फॉर्म मध्ये, एडेनोसिन ट्राय फॉस्फेटच्या फॉर्म मध्ये. आणि ही एनर्जी एडेनोसिन ट्राय फॉस्फेटच्या फॉर्म मध्ये रिलीज झालेली एनर्जी आपण काय करणार आहोत, तर ती आपल्या मसल्सला म्हणजे बॉडीला काय करणार आहोत, देणार आहोत, आणि आपली बॉडी परफॉर्म ए फंक्शनिंग इन अ डिफरंट लाईफ प्रोसेस कॅरी देम. आणि त्याचा यूज करून आपण आपल्या बॉडीला त्या एनर्जीचा यूज करून आपली बॉडी काय करणार आहे, वर्किंग मध्ये येणार आहे. तर यामध्ये बघा फर्स्ट इथं दिलेलं तुम्हाला एटीपी एनर्जी करन्सी. आता एटीपी एनर्जी करन्सी म्हणजे आपल्या बॉडी मध्ये त्या एनर्जीचा यूज, म्हणजेच ती करन्सी म्हणजेच ते यूज ॲज अ फ्युएल म्हणून काम करते. मग त्याचा रोल जर तुम्ही इथं बघितला तर याच्यामध्ये ॲडेनाइन, रायबोज म्हणजेच अ टाइप ऑफ शुगर रायबोज, then phosphate ATP bonds with more energy. म्हणजे आपल्या बॉडी मध्ये जी एनर्जी NADH2 आणि FADH2 पासून रिलीज झालेली आहे ती एनर्जी आपण स्टोर्ड इन द फॉर्म ऑफ a bond, chemical energy stored in a chemical bond for chemical store in chemical bond. आणि हे जे काही बॉन्ड असणार आहे ते म्हणजे फॉस्फेट bonds with more energy. मग आता इथं जर तुम्ही बघितलं तर रायबोज, ॲडेनाइन आणि हा असणारा फॉस्फेटचा जो ग्रुप असणार आहे तो काय करतोय, ब्रेकडाऊन झाल्यानंतर एनर्जी काय करतोय, रिलीज करतोय. मग आता इथं लिहिले बघा ATP एडेनोसिन ट्रायफॉस्फेट. ट्राय मीन्स 1 2 3 तीन मॉलिक्यूल फॉस्फेटचे म्हणून त्याला आपण एडेनोसिन ट्रायफॉस्फेट म्हटलं. They are converted into ADP. A for adenosine. They are converted into tri to di. इथं ट्राय होता त्याचं कन्वर्जन कशात करायचंय, डाय फॉस्फेट. म्हणजे ट्राय एक एटीपी मॉलिक्यूल मधला हा एक फॉस्फेट जर रिलीज झाला तर त्यापासून अमाउंट ऑफ एनर्जी ही काय होते, प्रोडक्शन होते. आणि अमाउंट ऑफ एनर्जी ज्यावेळेस प्रोडक्शन होतं तर त्यावेळेस त्याच्यातून आपल्या बॉडीला एनर्जीचा काय होत असतो, मसल्सला किंवा पूर्ण बॉडीला जी काही मूवमेंट करतो त्या मूवमेंट करण्यासाठी ती एनर्जी युटिलाइज केली जाते, वापरली जाते. मग आता इथं तुम्ही जर बघितलं तर हीच रिएक्शन एटीपी आर कन्वर्ट इनटू एडीपी. म्हणजे इथं 1 2 3 मॉलिक्यूल्स आर देयर फॉस्फेट, but one molecules are break down, this bond are break down and bond are breaking and to more amount of energy are released, and that amount of energy we are used in our body to daily work. आणि त्याच एनर्जीचा वापर करून आपल्याला डेली वर्क साठी आपण त्या एनर्जीचा यूज करत असतो. मग आता सिंपल इथं रिएक्शन जर बघितली तर सिंपल सी इथं रिएक्शन मी राईट करतोय बघा. ॲडेनाइनचा जो काय असणारा ग्रुप हा ॲडेनाइन ग्रुप जशाचा तसा हा काय होणार, इथं रिएक्शन मध्ये पार्टिसिपेट होणार आहे. आणि हा पार्टिसिपेट झालेला भाग याच्यामध्ये बघा, देन दिस इज a formation of
एनर्जी. बघा इथं फर्स्ट फॉस्फेट मॉलिक्यूल, then second phosphate molecule, but third phosphate molecule are break down and this bond are breaking and this bond are breaking and to release amount of energy. म्हणजे हा जे तीन फॉस्फेट मॉलिक्यूल होते त्यामधला एक केमिकल बॉन्ड काय झालेला आहे, ब्रेक झाला आणि हा जो फॉस्फेट मॉलिक्यूल असणार आहे, दिस फॉस्फेट मॉलिक्यूल आर सेपरेट आउट, मीन्स they have their broken आणि broken झाल्यानंतर they have their broken आणि broken झाल्यानंतर then amount of energy are released. आणि इथं काय झालेली आहे, सगळ्यात इम्पॉर्टंट एनर्जी they are released. आणि याच्यामधून सगळ्यात इम्पॉर्टंट जर बघितलं तर एनर्जी are released. Here three molecules are phosphate. They are one phosphate molecule bond get breaking and this molecule are break down and production of energy, means energy are released. म्हणजे इथं जर तीन फॉस्फेटचे जे मॉलिक्यूल होते, तीन फॉस्फेट मॉलिक्यूल, त्यामध्ये हा जो केमिकल बॉन्ड होता हा ब्रेक झाला आणि ब्रेक झाल्यानंतर त्यापासून हा फॉस्फेट मॉलिक्यूल ज्यावेळेस बॉन्ड ब्रेक झाला त्यापासून इथं एनर्जी काय झालेली आहे, रिलीज झालेली आहे. आणि ह्याच एनर्जीचा यूज आपण कशासाठी करणार आहे, आपल्या बॉडी मध्ये वर्किंग करण्यासाठी, डेली ज्या काय असणाऱ्या लाईफ प्रोसेस असतील त्या कॅरी करण्यासाठी यूज करणार आहे. देन अगेन हा परत एक हा फॉस्फेट मॉलिक्यूल आहे तो काय करणार आहे, ब्रेक डाऊन होणार. केमिकल बॉन्ड ब्रेक डाऊन झाला का त्याच्यातून एनर्जी रिलीज होणार. पण हे बॉन्ड ब्रेक करण्यासाठी आपण बघितलेले बॉन्ड ब्रेकिंग प्रोसेस मीन्स एरोबिक रेस्पिरेशन कॅन ऑकर इन अ लिव्हिंग ऑर्गॅनिझम, इन अ ह्युमन बीइंग. म्हणजे तिथं एनर्जी प्रोडक्शन करण्यासाठी आपल्याला ऑक्सिजन इज मोर इम्पॉर्टंट. सो ऑक्सिजन आर इन्व्हॉल्व इन देअर एरोबिक रेस्पिरेशन. म्हणून इथं ऑक्सिजन इन्व्हॉल्व होतो आणि तो बॉन्ड ब्रेक करण्यास मदत होते. आणि ऑक्सिडेशन म्हणजे ऑक्सिजनच्या हेल्पनं हा फॉस्फेट मॉलिक्यूलचा बॉन्ड काय होतो, ब्रेक होतो. देन आता याच्यावरून सिंपलची ही जी काय असणारी रिएक्शन, ही रिएक्शन आपल्या मायटोकॉन्ड्रियामध्ये कशा पद्धतीने एनर्जी रिलीज करते आणि ही एनर्जी आपल्या बॉडीसाठी कशा पद्धतीने मिळते तीच तुम्हाला सिंपल रिएक्शन इथे मी समजावून सांगितलेली आहे. त्यामध्ये बघा एक्सप्लेनेशन, इफ देयर इज अ इनसफिशियंट अमाउंट ऑफ कार्बोहायड्रेट्स इन द बॉडी ड्यू टू एक्सेप्शनल कंडिशन्स लाईक फास्टिंग अँड हंगर. ज्यावेळेस आपण आता फास्टिंग आणि हंगर म्हणजे थोडक्यात ज्यावेळेस आपण उपवास असतो किंवा उपासमारी होते त्यावेळेस आपल्या बॉडीमध्ये, आता खरं तर ऍक्च्युअल उपवास आपण कशासाठी करतो तर सगळ्यात महत्त्वाचा आपल्या बॉडीमध्ये किंवा आपली जी डायजेस्टिव्ह सिस्टम आहे ह्या डायजेस्टिव्ह सिस्टमला रिलॅक्स आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या बॉडीमध्ये जे काही एक्स्ट्रा फॅट्स सॅच्युरेट झालेली आपल्या बॉडीच्या अराउंड किंवा बॉडीमध्ये ते फॅट्स उपवास केल्यानंतर ते काय होतात, ती एनर्जी ज्यावेळेस आपण उपवास करतो त्यावेळेस आपली डायजेस्टिव्ह सिस्टीम काय होत असते, डायजेशन नसतं. त्यामुळे ती एनर्जी आपल्याला जी काही डायजेशन मधनं जी एनर्जी न मिळता आपल्या फॅट्स मॉलिक्यूल जे काही साइडनं आपल्या बॉडी सॅच्युरेट झालेले साचलेले आहे ते फॅट्स मॉलिक्यूल त्या उपवासाच्या दिवशी काय केले जातात, युटिलाइज केले जातात. आणि युटिलायझेशन म्हणजे ती एनर्जी आपण ज्यावेळेस कार्बोहायड्रेट फूड आयटम ज्यावेळेस आपल्या बॉडीमध्ये घेत नाही, कार्बोहायड्रेट घेत नाही त्यावेळेस त्याचा यूज, त्या फॅट्सचा, त्या प्रोटीनचा यूज आपल्या बॉडीमध्ये होत असतो. म्हणून बघा, देन लिपिड्स अँड प्रोटीन्स आर यूज फॉर एनर्जी प्रोडक्शन. आता लिपिड्स म्हणजे मेद, लिपिड्स म्हणजे फॅट्स आणि जो काय असणारा प्रोटीन्स म्हणजे प्रथिन हे आपल्या बॉडीमध्ये ज्यावेळेस आपण कार्बोहायड्रेट घेत नाही त्यावेळेस ते युटिलाइज होत असतात, लक्षात ठेवा. देन इन केस ऑफ लिपिड्स दे आर कन्वर्टेड इनटू फॅटी ऍसिड्स whereas proteins into amino acids. म्हणजे लिपिडचं कन्वर्जन फॅटी ऍसिड मध्ये होतं तर प्रोटीनचं कन्वर्जन अमिनो ऍसिड्स मध्ये होतात. आणि याचा यूज त्याचंच कन्वर्जन ऍसिटिल कोएन्झाइम दे आर कन्वर्ट इनटू क्रेब्स सायकल अँड एनर्जी प्रोडक्शन आर देयर. आपण पुढच्या प्रोसेस मध्ये लिपिड्स आर कन्वर्ट इनटू फॅटी ऍसिड्स and then proteins are converted into amino acids. अमिनो अम्लामध्ये कशा पद्धतीने कन्वर्ट होतं आणि लिपिडचं कशा पद्धतीने कन्वर्जन होऊन कशा पद्धतीने एनर्जी आपल्या बॉडीमध्ये होते, रिलीज होते ते आपण पुढच्या जे काय असणार डायग्रामॅटिकल किंवा जी प्रोसेस आहे एरोबिक रेस्पिरेशन आपल्या बॉडीमध्ये कशा पद्धतीने घडतंय ते मी
तुम्हाला सांगणार आहे. त्यामध्ये बघा म्हणजेच आपल्या बॉडीमध्ये ज्यावेळेस आपण फास्टिंग किंवा ज्यावेळेस आपण हंगर त्यावेळेस बॉडीमध्ये कार्बोहायड्रेट घेत नाही त्यावेळेस आपल्या बॉडीमधले लिपिड्स आणि प्रोटीन्स याचा यूज करतो आणि एनर्जी प्रोडक्शन करतो. सिंपल. देन a third point, fatty acids and amino acids are converted into acetyl CoA. आता सगळ्यात सोपं म्हणजे आपण ज्यावेळेस उपवास करतो त्यावेळेस आपल्या बॉडीमधले लिपिड्स आणि प्रोटीन्स याचा यूज केला. लिपिड्स दे आर कन्वर्टेड इनटू फॅटी एसिड्स अँड then proteins are converted into amino acid. पण ही प्रोसेस कुठे होते? These amino acids, fatty acids and amino acids are converted into acetyl CoA. This is the production of energy production of by this molecule. जसं आपण बघितलं होतं की ज्यावेळेस आपल्या ग्लायकोलिसिस प्रोसेस मध्ये ट्रायकार्बोक्सिलिक ऍसिड सायकल मध्ये ज्यावेळेस पायरुविक ऍसिड कन्वर्ट इनटू ऍसिटिल को तशाच पद्धतीने फॅटी ऍसिड्स आणि अमिनो ऍसिड दे आर कन्वर्टेड इनटू ऍसिटिल को ए मॉलिक्यूल रिलीज होतो अँड एनर्जी ऑब्टेन थ्रू अ कंप्लीट ऑक्सिडेशन ऍसिटिल को ए बाय द प्रोसेस ऑफ क्रेब्स सायकल इन माइटोकॉन्ड्रिया. आपण याची प्रोसेस बघितलेली आहे. म्हणजे सिंपल जसं की आपण ज्यावेळेस कार्बोहायड्रेट ईट केले आणि एनर्जी रिलीज केली आणि त्याच पद्धतीने आपण आता कार्बोहायड्रेट घेत नाही बॉडीमध्ये त्यावेळेस लिपिड्स आणि प्रोटीन्स आपल्या बॉडीमध्ये ज्यावेळेस कसं काम करणार आहे lipids and proteins fatty acid lipid convert into fatty acid and protein convert into amino acid. The fatty acids and amino acids they are converted into acetyl co and acetyl co they are completely oxidation process can occur in Krebs cycle. They are Krebs cycle and release a amount of energy. सिंपल. सो आपण इथं बघितलेलं आहे का एटीपी एनर्जी करन्सी हा कशा पद्धतीने होतो तर सिंपल आपण इथं सिंपल प्रोसेस इथं बघितली आहे. ज्यावेळेस आपण कार्बोहायड्रेट बॉडीत घेत नाही त्यावेळेस आपल्या बॉडीमध्ये एनर्जी कुठून रिलीज होते तर ज्यावेळेस ती एनर्जी रिलीज होते म्हणजे ती फॅटी ऍसिड्स आणि लिपिड्स पासून रिलीज होते. म्हणजे फॅटी ऍसिड सॉरी लिपिड्स दे आर कन्वर्टेड इनटू फॅटी ऍसिड अँड प्रोटीन्स आर कन्वर्टेड इनटू अमिनो ऍसिड अँड बोथ आर molecules are converted into acetyl co and acetyl co in Krebs cycle release energy. सिंपल वे ना आपण इथं बघितलेलं आहे. त्यानंतर आपण बघतोय त्याच्यामध्ये बघा पुढचा टॉपिक आहे आपला प्रोसेस ऑफ एनर्जी प्रोडक्शन थ्रू एरोबिक रेस्पिरेशन कार्बोहायड्रेट प्रोटीन्स अँड फॅट्स. जर तुम्ही इथं बघितलं लिपिड्स कार्बोहायड्रेट्स आणि प्रोटीन्स हे तीनही मॉलिक्यूल आपल्या बॉडीमध्ये एनर्जी देणारे पार्ट असणार आहे. आता सिंपल आपण बघितलं होतं कार्बोहायड्रेट ज्यावेळेस कॉम्प्लेक्स फूड मटेरियल आपण डायजेस्ट करतो अन्न पचवतो डायजेस्ट करतो त्यावेळेस आपल्याला काय मिळतं कार्बोहायड्रेट मिळतात. कार्बोहायड्रेटचं ग्लायकोलिसिस कन्वर्जन होऊन पायरुविक ऍसिड इनटू ऍसिटिल को इनटू क्रेब्स सायकल अँड CO2 H2O are released and this energy are in the form of a energy ATP. It is the adenosine triphosphate. This is the form of energy. म्हणजेच आपण सगळ्यात महत्त्वाचं लिपिडचं कन्वर्जन फॅटी ऍसिड होऊन परत कशात होतं ऍसिटिल कोए. प्रोटीनचं कन्वर्जन अमिनो ऍसिड दे आर कन्वर्टेड इनटू ऍसिटिल कोए. म्हणजेच हा सगळा वे कार्बोहायड्रेटनं पण ऍसिटिल कोए मॉलिक्यूल तयार होतो आणि लिपिड्सनं फॅटी ऍसिड तयार होऊन ऍसिटिल कोए तयार होतो प्रोटीन्सनं अमिनो ऍसिड तयार होऊन ऍसिटिल कोए तयार होतो आणि सगळ्यात महत्त्वाची तिघांची महत्त्वाची प्रोसेस ही क्रेब्स सायकलनं आपल्याला काय मिळते एनर्जी प्रोडक्शन होतं. लक्षात ठेवा. म्हणून एनर्जी प्रोडक्शन हे कशा पद्धतीने होतं दिस इज द ऑल दिस प्रोसेस आर कॅरीड बाय विथ द हेल्प ऑफ ऑक्सिडेशन प्रोसेस कॅन ऑकर विथ द हेल्प ऑफ ऑक्सिजन. म्हणजे ही सगळी प्रक्रिया घडण्यासाठी आपल्या बॉडीमध्ये ऑक्सिजनची गरज आहे आणि ही गरज ऑक्सिजन जर नसेल विदाउट ऑक्सिजन डू नॉट वी क्रिएट एनर्जी. ऑक्सिजनच्या मदतीशिवाय किंवा ऑक्सिजन जर नसेल आला बॉडीमध्ये तर ऑक्सिडेशन प्रोसेस होणार नाही म्हणजेच इथं कुठल्याही प्रकारची एनर्जी रिलीज होणार नाही. म्हणून आपल्या बॉडीमध्ये जी काही एनर्जी रिलीज होते जी काही एनर्जी तयार होते ही एनर्जी रिलीज ज्यावेळेस होते त्यावेळेस ऑक्सिडेशन म्हणजे ऑक्सिजन इज मोर इम्पॉर्टंट थिंग. then this process it is called as the aerobic respiration. म्हणून या प्रोसेसला आपण सिंपल स म्हटलंय एरोबिक रेस्पिरेशन म्हणजे इथं ऑक्सिजन इन्व्हॉल्व होत असतो. म्हणजेच आता इथं आपण बघितलेलं आहे
का ज्यावेळेस आपण कार्बोहायड्रेट घेतो त्यावेळेस पण आपल्याला एनर्जी तयार करायची, ज्यावेळेस आपण फास्टिंग किंवा हंगर ज्यावेळेस उपवासमान असते त्यावेळेस आपल्याला लिपिड्स आणि फॅटी ऍसिड हा पण ऍसिटिल को तयार करून देतो, प्रोटीन्स आणि अमिनो ऍसिड हे त्यावेळेस काय होतात आपल्या बॉडीमध्ये एनर्जी तयार करण्यासाठी हेल्प करत असतात. म्हणून हा एक्झामिनेशन साठी हा जो काय असणार आहे फ्लो चार्ट डायग्राम जे असणार आहे ही सगळ्यात महत्त्वाची असणार आहे. याच्यामध्ये तुम्हाला स्टेप्स किंवा इथं तुम्हाला जे काही दिलेल्या स्टेप्स आहे याचा जो काय असणारा याच्यामध्ये दिलेला आहे तर याच्या जे काय असणार आहे ब्लँक जे काय असणार आहे स्पेस असणार आहे ब्लँक स्पेस सोडतील आणि तुम्हाला त्याच्यामध्ये त्याचे वर्ड्स टाकण्यासाठी किंवा कंप्लीट द दिस डायग्राम असं विचारलं जाऊ शकतं किंवा कंप्लीट द फ्लो चार्ट यामध्ये पण तुम्हाला ही या टाइपची जी काय असणारी प्रोसेस येऊ शकते. त्यामुळे हे सर्व टॉपिक किंवा कार्बोहायड्रेट हा मध्येच ब्लँक प्लेस असेल तर इथं तुम्हाला वर्ड राईट करायला येईल. ग्लायकोलिसिस इथं पायरुव्हिक ऍसिड देतील, इथं कोणती सायकल आपण एनर्जी रिलीज करतो म्हणजे हे सर्व वर्ड्स याच्यामध्ये ही सगळी पाथवे सगळी जी काय असणारी प्रोसेस ही तुम्हाला काय करावं लागणार आहे कंप्लीट त्याचे पूर्णपणे तिथं तुम्हाला लक्षात ठेवावं लागणार आहे. त्यामुळे प्रोसेस ऑफ एनर्जी प्रोडक्शन थ्रू एरोबिक रेस्पिरेशन ऑफ कार्बोहायड्रेट्स अँड प्रोटीन्स अँड फॅट्स हे इथं तुम्ही बघितलेलं आहे. आता आपण बघणार पुढच्या प्रोसेस मध्ये आपण बघणार आहोत प्रोसेस ऑफ एनर्जी प्रोडक्शन थ्रू एनारोबिक रेस्पिरेशन. हे झालं एरोबिक म्हणजे आपल्या बॉडीमध्ये जशी ऊर्जा तयार होते ती कशाच्या मदतीने होते कशी होते हे आपण बघितलेलं आहे. आणि नेक्स्ट लेक्चरला आपण एनर्जी प्रोडक्शन फॉर एनारोबिक रेस्पिरेशन विदाउट यूज ऑफ ऑक्सिजन जसे बॅक्टेरिया जेणेकरून बॅक्टेरिया का त्यांच्या बॉडीमध्ये एनर्जी तयार होते पण ऑक्सिडेशन प्रोसेसची गरज नसते. वी डू नॉट यूज ऑफ ऑक्सिजन सो इट इज इन्व्हॉल्व इन द रिएक्शन इन द प्रोसेस ऑफ respiration so it is called as the anaerobic respiration.